जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाने एक नवीन परिपत्रक जारी केलेले आहे। ते म्हणजे एक झाड समजा तोडलं तर 50,000 रुपये दंड। आता समजा एखाद्या शेतकऱ्याला आपली जागा साफ करून तिथे काजू लागवड किंवा सागवान लागवड किंवा बागायत इतर काहीतरी बागायत जर करायला लागली, समजा एक त्या साफसफाई करताना 100 दिवशी झाडं असली तर 100 झाडं असली तरी 50 लाख रुपये दंड झाला। एवढं जर अन्याय होत असेल शेतकऱ्यांवर तर कसं जगायचं हे या शासनाने जरासुद्धा त्याचा विचार केलेला नाही। ही बाब अत्यंत गंभीर आहे। मी शेतकऱ्यांना विनंती करतो की जर ही वेळ गेली तर पुन्हा अशी वेळ येणार नाही। कारण आता समजा तुम्ही शेतकऱ्याच्या वडिलांनी किंवा त्याच्या आजोबांनी पणजोबांनी आपल्या पुढील भविष्यातील मुलाबाळांना सागवानची वगैरे झाडं लावलेली आहेत, ती जर त्यांना विक्री करायला लग्न असेल, आजारपण असेल किंवा आणि काय असेल किंवा त्यांच्या शिक्षणासाठी मुलांच्या किंवा नातवंडाच्या शिक्षणासाठी वगैरे जर पैसा हवा असेल त्यासाठी ती विक्रीसाठी ठेवलेली असतात। मग ती जर झाडं त्यांना जर विक्री करून जर त्यातून पैसे मिळाले नाही, एक झाड समजा तोडलं, परवानगीच नाही, एक झाड समजा तोडलं तर 50,000 रुपये दंड। अशा परिस्थितीत जर परिस्थिती ही झाली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येकाला घाटमाथ्यावर ज्याप्रमाणे आत्महत्या कराव्या लागतात त्याचप्रमाणे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला आत्महत्या करावी लागेल। मी एक असं म्हणेन की आता आमचे गेली 15 वर्षे सन्माननीय दीपक केसरकर इथले आमदार आहेत, 7-8 वर्ष ते मंत्री आहेत आणि कॅबिनेटमध्ये हे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 2 मंत्री आणि दोन्ही असे मंत्री आहेत की एक सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे देवेंद्र फडणवीसचे एकदम जवळीक असलेले, तसेच सन्माननीय दीपकभाई केसरकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे एकदम जवळीक असलेले दोन्ही आमदार आहेत। तुम्ही सांगा मला, आमदारांनी परत कॅबिनेट मंत्री आहेत, ज्यावेळी कॅबिनेटमध्ये हा ठराव झाला त्यावेळी दोन्ही मंत्री कॅबिनेटमध्ये असतानासुद्धा त्यांनी इकडे दुर्लक्ष केलं ही आम्हाला चिंतेची बाब वाटते। कारण आपला सिंधुदुर्ग जिल्हा वाऱ्यावर सोडण्यासारखं एक मोठं काम त्यांनी केलेलं असं प्रत्येक शेतकऱ्याला, मी आता जवळजवळ 25 दिवस फिरतो आहे, प्रत्येक 20 एक दिवस जो JR आल्यापासून मी सगळीकडे सावंतवाडी तालुक्यात फिरतो आहे, प्रत्येकाने आता सांगितलेलं किमान 20,000चा मॉप या मैदानात उतरणार आहे उद्या आणि हे 20,000 लोक येणार म्हणजे लक्षात ठेवा, प्रत्येकी 5-6 हजार मतं म्हणजे साधारण 1,20,000पर्यंत मतं ही शेतकऱ्यांची उद्या आहेत। म्हणजे 20,000 लोक जर आले तर 1,20,000 लोक मतदान शेतकऱ्यांच्या हातात आहे, प्रत्येक घरातले म्हटले तर। आणि ह्याचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठा भयानक होणार आहे, हे मात्र ह्या दोघांनी मंत्री महोदयांनी ध्यानात ठेवावे। कारण आम्ही तुम्हाला धमकी देत नाही, पण आमच्या शेवटी जीवावर आलेलं आहे ना, एकदम आता नाविलाज झालेला आहे। कारण शेतकऱ्यांना त्यात कसं होतं आहे, कामगार आहेत, शेतकरी झाड ज्यावेळी विक्रीला काढतो त्यावेळी कामगार आहेत, त्यांचे टेम्पोवाले आहेत, त्यांचे ड्रायव्हर आहेत, मालक आहेत, इतर त्या हमाल आहेत, यांची संख्या मिळून जर बघा आणि जे शासकीय कर्मचारी वगैरे सावंतवाडीत किंवा शहराच्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाहेर आहेत त्यांचे पालक जे आहेत, त्यांचे आईवडील आहेत, जे शेतकरी आहेत मुळात। तुम्ही असं समजू नका बुवा मतदान इतर लोकांचा मला शेतकऱ्यांचं सोडून इतर लोकांचा मुळीच मिळणार नाही, कारण 98% सर्व मिळून शेतकरीच होणार, याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे। आणि मी खास म्हणून स्थानिक आमदार म्हणून सन्माननीय दीपक केसरकरांना विनंती करेन, कारण बरीच विनंती केली, त्याने मला एकही पत्राचं उत्तर दिलं आहे। ज्यावेळी ठराव झाल्यानंतर त्यांचं कॅबिनेटमध्ये दुसऱ्याच दिवशी मी त्यांना पत्र दिलं आहे, मला एकही पत्राचं उत्तर मिळत नाही। आणि हसण्यासारखी बाब म्हणजे मी मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र लिहिलं आहे ज्या आल्याच्या दुसऱ्याच दिवशी, तर मुख्यमंत्री महोदयांचे कार्यालयातून मला मेसेज आला की आम्ही वन विभागाकडे तुमचा अर्ज पाठवण्यात आलेला आहे। वन विभाग काय करणार, कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे, म्हणजे आम्हाला अक्षरशः उल्लू बनवण्याचं काम हे चालू आहे। आणि ह्याच्यासाठी आक्रोश एवढा मोठा लोकांचा वाढलेला आहे। आम्ही आचारसंहिता आहे आम्हाला पण माहिती आहे, पण आचारसंहितेपूर्वी आम्ही त्यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे, मोर्चाची तारीख ठरलेली आहे आणि शांततेत हा मोर्चा नेणार आहे। आम्ही हा मोर्चा का काढतो की उद्या सकाळी त्यांना जरा समजायला पाहिजे, सत्ताधारी असो किंवा विरोधी असो, की बुवा ही जेवढी मतदान संख्या होईल त्याच्यातून साधारण 98% मतदान हे या शेतकऱ्यांचंच असणार आणि त्यातून मोठा भयानक एक सावंतवाडी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता विषय मर्यादित नाही, सावंतवाडी तालुक्यात सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा, हळूहळू रत्नागिरी जिल्ह्यात ही झळ पोचेल। अजून 20-25 जण निवडणुकीला बाकी आहेत। कोकणात तर आमच्याकडे आणि 4 ते 5 वर्षात आमची झाडं वाढतात, घाटमाथ्याप्रमाणे बुवा 20-20, 30-30, 40-40 वर्ष झाड वाढायला होत नाही। आणि तुम्ही एक अट घाला ना, अट अशी घाला की बुवा झाडं लावल्यावर एक झाड तोडलं तर त्या ठिकाणी 10 झाडं लावा आणि ते तुमचं व्हिडिओ शूटिंग करा
आणि काहीतरी करा. ही एकदम मारून टाकण्याची जडांनी 1,000वरून 50,000 म्हणजे काय, तर जसे काय शेतकरी म्हणजे दुश्मन यांचे झालेले आहेत त्या पद्धतीने यांचं जर चाललं असेल तर गंभीर. आणि मी शेतकऱ्यांना एकच सांगेन, ही शेवटची वेळ आहे. आता जर काय झालं नाही तर हे उद्या निवडून येणार, ते म्हणणार काय शेतकऱ्यांना काय गरज नाही. त्याप्रमाणे आम्हाला मतं मिळाली, लाडक्या बहिणीला हे करून लाडक्या भावालाही दुखवत असतील तर शेतकऱ्याने याचा गांभीर्याने विचार करा. उद्याच्या 21 तारीखला सोमवारी जो मोर्चा आहे आमचा, सकाळी 10 वाजता प्रांत ऑफिसकडे जमायचं आहे. 10:30 ते 11 वाजता तिथून तहसीलदार कार्यालय हा मोर्चा येणार आहे. शांततेत मोर्चा येणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक घराला कुलूप लावून उद्या यायला पाहिजे. त्याच्यानंतरसुद्धा आमचे प्रत्येक जनजागृती मेळावे प्रत्येक गावागावात होणार आहेत. आणि सन्माननीय सत्ताधाऱ्यांनी म्हणा किंवा विरोधकांनी म्हणा किंवा कोण आमदार लेवलचे कोण निवडणुका इतर निवडणुकीसुद्धा याचा परिणाम होणार आहे. असं राहू नका, गृहीत धरू नका की बुवा निवडणुकीच्या वेळेला आम्ही आता साड्या दिल्या आणि बांगड्या दिल्या आणि काहीतरी पैसे दिले, 500-1000 रुपये दिले, 2000 दिले म्हणून मतदान होणार नाही. कारण नरड्याला गळ्याला लागलेलं आमच्या आहे. त्यामुळे जसं माकड ज्यावेळी गळ्याशी पाणी येतं तसं आपल्या पिल्लाला पायाखाली घेतं आणि वर ज्यावेळी जातं तसा शेतकरी बांधव तुम्हाला लक्षात ठेवा. हा शेतकरी बांधव तुम्हाला चिरडल्याशिवाय राहणार नाही, निवडणुकीत पराभूत करणार 100%. हो, तुम्ही मला सांगा, इतर तुम्ही जगाची महाराष्ट्राची जबाबदारी केसरकर साहेब घेतात आणि मला कोकणाची जबाबदारी मुख्यमंत्र्यांना. तुमच्या सावंतवाडीचं बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तुमच्या बघा, 50,000 रुपये एका शेतकऱ्याला, ज्याची किंमत 5,000 रुपये, ज्याला लाईट बिल भरायला पैसे नाहीत 500 रुपये, तो 50,000 रुपये देणार. तुम्ही कॅबिनेटमध्ये काय करत होता तिकडे, कोणाला काय शिकवता? इकडे तुम्ही ॲम्ब्युलन्स देता, लोकांना वाटता म्हणजे ॲम्ब्युलन्स घ्या आणि बांबोळीला पेशंट घेऊन जावा, रुग्ण मी मरू दे तिकडे. काल ती तळवड्याची आमची गावडे बाई होती, मी स्वतः हॉस्पिटलमध्ये त्या बाईबरोबर होतो. ताबडतोब तिला इकडे मशनरी नाही, डॉक्टरांची इच्छा होती वाचवायची, चांगले डॉक्टर होते, इच्छा होती वाचवायची, पण त्यांना मशनरी नाही. बिचारे काय करणार ते, त्यांनी बांबोळी नेल्यानंतर ती मयत झाली. हे त्याच्यानंतर दुसरी ती कुठं भगिनी आमची. हे काय चाललं? एक तुमच्याकडे सुविधा नाही आणि जगाचे दिल्लीचे आणि गल्लीचे गोष्टी सांगतात. तुम्हाला जर उद्या निवडून यायचं असेल तर या शेतकऱ्यांचं सामोरं जाऊन शेतकऱ्यांना काय ते आश्वासन दिलं पाहिजे. अन्यथा हा शेतकरी कधी गप्प बसणार. आणि उद्याचा 21 तारीखचा मोर्चा बघा, भव्य दिव्य मोर्चा होणार आणि त्यात तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.